कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. गेल्या 2 महिन्यांपासून उकाड्याचा सामना करावा लागणाऱ्या मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. मुंबईत ढगाळ वातावरण राहणार आहे, त्यामुळे मुंबईकरांची काहिली थांबणार आहे. तसेच 3 दिवसात राज्यातील काही भागात पाऊस येणार आहे. मात्र राज्यात मान्सूनची खरी दस्तक जूनच्या पहिल्या आठवड्यात होणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. तसेच राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येणार असल्याचंही हवामान खात्यानं म्हटलंय. त्यामुळे राज्यातील जनतेला घराबाहेर पडताना पूर्ण तयारीनंच पडावं लागणार आहे. मान्सूनच्या आगमनापूर्वीच महाराष्ट्रात उष्णतेची लाट येणार आहे. येत्या 8 ते 12 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन होणार आहे. बंगालच्या उपसागरात मान्सूनचं आगमन झालंय. मान्सून महाराष्ट्रात येण्यासाठी 20 दिवस वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे तोपर्यंत राज्यातील काही शहरात तापमान जवळपास 44 अंशांच्या जवळ असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.